नमस्कार मित्रांनो, मी राजेश परगट। आज आपल्याकडे पुन्हा एक लॉयड कंपनीचा 32 इंच LED TV आला होता। यातील बॅकलाईट हे पूर्णपणे खराब झालेले होते। यात 6 LED एका स्ट्रीपमध्ये होते, त्यात आपण बदलून यात 7 LEDचे बॅकलाईट हे टाकलेले आहेत। प्लस यात आपण हा लॉयडचा साधा बोर्ड होता, यात आपण एंड्रॉइड बोर्ड नवीन इन्स्टॉल केलेला आहे। प्लस थोडा याला 3 ते 4 बारीक लाइनिंग आहेत। हे कस्टमरला दाखवूनच यात नवीन एंड्रॉइड बोर्ड हा इन्स्टॉल केलेला आहे। धन्यवाद।